नमस्कार. शिंगणापूर तालुका जत येथील चेकपोस्टवर कार्यरत असताना भरधाव जाणाऱ्या ट्रकला अडवण्याच्या प्रयत्नात एक शिक्षक त्या ट्रकखाली येऊन चिरडून ठार झाला. नानासाहेब सदाशिव कोरे वय 34 राहणार डपळापूर असे या मृताचे नाव आहे. हा अपघात मंगळवार दिनांक 12 रोजी पहाटे 3 सुमारास घडला आहे. घटनेनंतर ट्रक चालक हनुमंत रामचंद्र मोरडी राहणार दौड पुणे हा जत पोलिसात हजर झाला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील शिंगणापूर येथे चेकपोस्ट उभारण्यात आले आहे. या ठिकाणी पोलिसांसह एक डॉक्टर, 2 शिक्षक, 2 ग्रामपंचायत कर्मचारी, 2 पोलीस पाटील, 2 डाटा ऑपरेटर तैनात असतात. येथे 5 दिवसापासून नानासाहेब कोरे हे कार्यरत होते. मंगळवारी पहाटे शिरोळहून एक टेम्पोतून 24 कामगार गुगवाड तालुका जत येथे निघाले होते. त्यांना होम क्वारंटाईन करण्याची प्रक्रिया शिंगणापूर चेकपोस्टवर सुरू होती. याच दरम्यान कर्मचारी कामात व्यस्त असताना कर्नाटकमधून सिमेंट घेऊन भरधाव वेगाने आलेला ट्रक MH12LT9749 चेकपोस्टवर न थांबता थेट डपळापूरच्या दिशेने गेला. यावेळी नानासाहेब कोरे आणि जिगराळ येथील डाटा ऑपरेटर संजय चौगुले यांनी दुचाकीवरून MH10AZ8743 या ट्रकचा पाठलाग केला. डपळापूर सांगली मार्गावरील डपळापूर नजीक एका वळणावर त्यांची दुचाकी ट्रकच्या पुढे नेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र ट्रकची दुचाकीला धडक बसून नानासाहेब कोरे ट्रकखाली चिरडले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर संजय चौगुले हे बाजूला फेकल्या गेल्यामुळे किळकोर जखमी झाले. जतचे गट विकास अधिकाऱ्यांनी नानासाहेब कोरे यांची शिंगणापूर चेकपोस्टवर नेमणूक केली होती. 5 दिवसांपूर्वी त्यांनी तेथे सेवा बजावली. कोरे यांच्या पश्चात पत्नी, 1 मुलगा असा परिवार आहे. घटनास्थळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक मनीषा दुबाले यांनी भेट दिलेली आहे. जत पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके याबाबत अधिक तपास करीत आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी जीवन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.